ज्योतिविका शेडये, इयत्ता 4थी, शाळा शिरोडा नंबर 1। आज मी तुम्हाला अशा एका महान व्यक्तीबद्दल सांगणार आहे, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे। सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला। हातात घेऊन तलवार शत्रूंवर गर्जला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गर्जला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला। मित्रो, 350 वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक लाडका वीरपुत्र मिळाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वतःच्या पराक्रमानं, शौर्यानं, धाडसानं आणि जिद्दीनं नव्हत्याचं होतं आणि होत्याचं नव्हतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला। त्यावेळी अनेक परकीय सत्ता या महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या। मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते, अनेक बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता, शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता। अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार। अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली। 19 फेब्रुवारी 1630 त्या मंगलदिनी शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला। मानाचा मुजरा करते त्या शिवछत्रपतींना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक गड किल्ले जिंकले। तलवार तर सगळ्यांच्या हातात होती, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त मराठ्यांच्याच मनात होती, फक्त आणि फक्त मराठ्यांच्याच मनात होती। काळकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत, किती संकटे आली तरी न डगमगता त्यावर शिताफीने मात करत, अशा या वीरपुत्राने गुलामी नाकारत हे स्वराज्य निर्माण केले। शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर झपाट प्रेम करणारे आणि परस्त्रीला आई समान मानणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते। आपल्या रयतेवर अन्याय होऊ दिला नाही, आपल्या रयतेचे सुख दुःख जाणणारा एकमेव राजा म्हणजे जाणता राजा शिवछत्रपती होय। जाता जाता एवढंच म्हणेन, शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभन दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती